सुटके शेवटा सोला आणि पवित्र आत्म्याक सत मानता सोमी आणि जीवदाता तो बापा आणि पुताता नीत जाला बापा आणि पुता बराबर ताकाय समासारको नमस्कार आणि महिमा फावो देवावरवी तो उलयलो एकच पवित्र कातोलीक आणि दंडुतावरवी स्थापलेले पवित्र सभेक सत मानता पातकांच्या भोवसान्या पवित्रान आसावून मानता आणि मेल्यांच्या पुनर्जीवनपणा आणि सस्ताच्या जिविता विश्वासून रावता